प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधू मादई आई. बोलावू बोलावू तुझा आता, मी कोण त्या उपायी. तू माय, माय म्हणजे आई, तू माय लेकरू मी. तू गाय वासरू मी. ताटा तुटी झाली आता कसे करू मी, सांग माझी मादई आई. विद्याधन प्रतिष्ठा लाभे आता मलाही, आई विणे परी मी हा पोरकाच राही. हे मादई आई. सारे मिळे परंतु आई पुन्हा न भेटे. तेने चिताच चित्ती माझ्या अखंड पेते. हे मादई आई. कर्नाटके वळविले तुझं, आपत्ती आम्हावरती म्हणजे आमचे आपत्ती. हे मादई आई. आई तुझ्या वियोगे ब्रह्मांड आठवेगे. कैलास सोडून ये उल्के समान वेगे.